Students, this is Akshay again, your physics teacher. लास्ट लेक्चरमध्ये आपण डिफ्रॅक्शनची थेरी बघितली होती, फ्रॉनहोफर डिफ्रॅक्शन वगैरे सगळं करेक्ट. आणि त्यातले फॉर्म्युले वगैरे थोडेसे आपल्याला कन्फ्युजिंग वाटतील, डोंट वरी. आपण शेवटी YDS आणि फ्रॉनहोफरचं एक सिम्पलचं एक चार्ट बघू ज्याच्यामध्ये दोघांमधल्या फॉर्म्युलेमध्ये डिफरन्स असेल वगैरे. त्यानंतर तुम्हाला एक्झॅक्टली पिक्चर क्लिअर होऊन जाईल. ओके, आत्ता आपण काय बघणार आहे की फ्रॉनहोफर डिफ्रॅक्शन जे बघितलेलं आपण तिथं इंटेन्सिटी डिस्ट्रीब्यूट कशी होते. हा एक इम्पॉर्टंट पॉईंट आहे, म्हणजे तुमच्या बोर्डच्या दृष्टीने सुद्धा आणि JEEच्या दृष्टीने सुद्धा. कारण काय होतं, म्हणजे कॉम्पिटेटिव्ह एक्झामच्या दृष्टीने सुद्धा. कारण काय होतं, असे थोडे लॉजिकल कर्व्ज येतात किंवा लॉजिकल क्वेश्चन्स येतात जिथं तुम्हाला काय करावं लागतं, लगेच तुम्ही सिलेक्ट करू शकता कुठला ऑप्शन आहे तो. समजा इफ आय टॉक अबाउट YDSCचा इंटेन्सिटी कर्व आठवतो का, कसा होता तो. इथं जसा अँगल बदलेल, म्हणजे इथं ह्या दोन स्लिट्स होत्या, ही सेंटर लाईन, आणि इथून जसा अँगल बदलत जाईल त्याप्रमाणे इंटेन्सिटी कमी जास्त होत होती. इंटेन्सिटी कर्व जो होता बरोबर. जर चेक केलं सगळ्यांची इंटेन्सिटी, जेवढे सगळे ब्राईट बँड होते सगळ्यांची इंटेन्सिटी किती होती, 4I0. आणि सगळे जे डार्क बँड होते सगळ्यांची किती होती, 0. कळत आहे. पण डिफ्रॅक्शनमध्ये असं होत नाही. डिफ्रॅक्शनचा प्रॉब्लेम काय आहे, तिथं दोन स्लिट्स नाही आहेत जेणेकरून पाथ डिफरन्स वगैरे क्रिएट व्हायला. इथं एक सिंगल स्लिट आहे जिचं जे अपर्चर आहे इट इज ऑर्डर ऑफ द वेवलेंथ वी आर पासिंग थ्रू दिस स्लिट. त्यामुळे होतं काय, इथला पॉईंट A पकडला, इथला पॉईंट B पकडला, ह्याच्यात असे छोटे छोटे भरपूर पॉईंट्स आहेत जे स्वतःचं काय करतात, सेकंडरी वेवलेट तयार करतात. आणि ह्यांच्यात काय होतं, इंटरफरन्स होतो. म्हणजे बाबा इथं अँगल थिटा हा थोडा काहीतरी डेल्टा फाय काहीतरी ह्यांच्यात फेज डिफरन्स असेल, ह्याच्यात डबल होणार थोडा, ह्याच्यात ट्रिपल, ह्याच्यात असं असं करत B पर्यंत. आणि त्यामुळे इंटेन्सिटी डिस्ट्रीब्युशन हे YDSC सारखं दिसत नाही. तर ते कसं दिसतं, मी इथं लिहितो फ्रॉनहोफर डिफ्रॅक्शन. ह्याच्यात जो इंटेन्सिटी कर्व आहे तो कसा आहे बघा. फ्रॉनहोफर डिफ्रॅक्शनमध्ये आपण बघितलेलं, समजा ही स्क्रीन असेल अशी आणि इथे एक सिंगल स्लिट, तर इथं सेंट्रल मॅक्झिमा तयार होतो. ओके, मी एक आता आपण पॉईंट ऑब्जेक्ट असं ना रेक्टँग्युलर स्लिट असं समजू, इथं सेंट्रल मॅक्झिमा, त्यानंतर मिनिमा, मॅक्झिमा, मिनिमा. ओके, आणि इथं जसे अँगल बदलत जातील, म्हणजे अँगल ज्याप्रमाणे काय होईल चेंज होत जाईल ह्याचा थिटा वगैरे, त्याप्रमाणे काय होणार आहे, इंटेन्सिटी चेंज होणार आहे. आता इंटेन्सिटी YDSC सारखी चेंज होत नाही, ती अशी चेंज होते. आता ह्याचं डेरिवेशन देत बसत नाही मी, हे एक्सपेरिमेंटली सुद्धा आपण काढू शकतो, किंवा ह्याचं एक वेगळे एक्सप्रेशन आहे 2/2n+π वगैरे स्क्वेअरचं. ठीक आहे, पण ह्याच्या लॉजिकवर लक्ष देऊ आपण. जी काही लाईट येते त्याची काहीतरी इंटेन्सिटी असेल I0, ती असणार त्याची मॅक्झिमम इंटेन्सिटी. त्यानंतर बाकीची इंटेन्सिटी अशा काय होत जाणार, एक्सपोनेन्शियली कमी कमी होत जाणार. मग ही जी सेकंड हे काय बघा, फर्स्ट मिनिमा जो असेल, फर्स्ट डार्क, त्याची सेंट्रल आपण फ्रिंज बघितली होती. ओके, त्याची वेवलेंथ ह्यांच्या विड्थ ह्यांच्यापेक्षा डबल असते. सेकंडची जी असते ती असते I0/22. हे फक्त फिगर्स तुम्ही लक्षात ठेवा, म्हणजे पाठ करायची गरज नाही, असू देत फक्त, म्हणजे कुठेतरी लिहून ठेवूया. आणि ह्याची असते I0/61. सिमिलरली ह्या बाजूला सुद्धा I0/22. हे अप्रॉक्सिमेट सांगतोय मी. ओके, म्हणजे इंटेन्सिटी
इज गिवन ॲज आय नॉट 2/2n+1 पायचा स्क्वेअर. कळलं? असा एक फॉर्म्युला आहे, त्याच्यामध्ये जसं तुम्ही n = 1, n = 2 वगैरे पुट करता त्याप्रमाणे तुम्हाला हे व्हॅल्यूज मिळतात ॲप्रॉक्सिमेटली. ठीक आहे, पण आपल्या ते स्कोपच्या बाहेरच आहे सध्या. आणि सेंट्रल ही जी फ्रिंज आहे, ओके, आपण बघितलं की जी फ्रिंज विड्थ असते ती किती असते, λ/a, म्हणजे मी अँग्युलर फ्रिंज विड्थ म्हणतो. अँग्युलर फ्रिंज विड्थ आपली जनरल फ्रिंज विड्थ कशी लिहितो, λd/a, आणि YDSCसाठी λd/d लिहितो. तशी इथे काय लिहिणार, λd/a. ह्याच्यातून हा d काढून टाकला की ती कुठली फ्रिंज बनते, अँग्युलर फ्रिंज बनते. कारण वी आर टॉकिंग अबाउट अँगल ऑन दिस एक्स ॲक्सिस आणि इंटेन्सिटी ऑन दिस वाय ॲक्सिस. कळतं? मग हे जे सेंट्रल फ्रिंज आहे त्याची किती असते, 2λ/a, डबल असते ना, मग हे एवढीची किती असते, λ/a. ओके, म्हणजे एक्स ॲक्सिसवर ओरिजिनपासून म्हणजे इथून इथं किती सरकलो आपण, λ/a सरकलो की आपल्याला काय मिळतो, फर्स्ट मिनिमम मिळतो. ओके, ह्याला काय म्हणतो आपण, इंटेन्सिटी कर्व ऑफ फ्रॉन ऑफर डिफ्रॅक्शन. ओके, अजून एक असते इंटेन्सिटी कर्व इन्व्हॉल्विंग 2 स्लिट्स. आता या स्लिट्स म्हणजे YDSCमध्ये असं डीची व्हॅल्यू आपली वगैरे असायची, त्याच्यापेक्षा खूप कमी. मग ते तुम्ही ॲक्च्युली जवळजवळ तशा स्लिट पाडू शकत नाही, मग तुम्ही फ्रेझनल्स बायप्रिझम वगैरे वापरता. पण याचा फक्त इंटेन्सिटी कर्व आपल्याला इम्पॉर्टंट आहे. त्याच्यात काय होतं, YDSCमध्ये जो पॅटर्न दिसतोय तुम्हाला आणि डिफ्रॅक्शनमध्ये जो पॅटर्न दिसतोय फ्रॉम ऑफर, या दोघांचं मिक्सचर तयार होतं 2 स्लिट्स डिफ्रॅक्शनला. 2 स्लिट्स डिफ्रॅक्शनला होतं काय की हा कर्व असाच तयार होतो. ओके, ह्याची प्रॅक्टिस करा बरं का. पण ह्याच्यामध्ये जेवढे काय आहेत ते असे बँड तयार होतात आणि सगळ्यांची इंटेन्सिटी मिनिमम इंटेन्सिटी 0 बरं का, खाली टेकवायचं कम्प्लीट. आणि हे किती, I0, परत आपलं रेग्युलर आहे ते I0/22, I0/61 वगैरे. ओके, हे फक्त माहीत असू दे म्हणून तुम्हाला दिलं आहे. आणि इथं एक्स ॲक्सिसवर काय असतो, अँगल असतो, आणि अँगल प्रमाणे बदलते. इथं जी मी इक्वेशन लिहिली ती इथं लक्षात. ओके, नेक्स्ट जो पॉईंट आहे, मी तुम्हाला म्हटलं होतं की ॲट सर्टन पॉईंट ऑफ टाईम आपल्याला ह्या दोघांचं म्हणजे काय म्हणतो त्याला, कम्पॅरिझन करावं लागणार आहे. ओके, आणि कम्पॅरिझन करताना आपल्याकडे थोडे काय असतात, पॅरामीटर्स असतात. ते पॅरामीटर्सप्रमाणे आपण याचं कम्पॅरिझन करणार आहे. तर पहिलं कम्पॅरिझन काय आहे, पहिला पॅरामीटर सुपरपोजिशन. ओके, इंटरफरन्समध्ये 2 कोहेरंट सोर्स असतात, आठवतं. आणि इंटरफरन्स म्हणजे जनरली मी कशाबद्दल बोलतोय, YDSC बद्दल बोलतोय. आणि डिफ्रॅक्शन म्हणजे फ्रॉन ऑफर. त्यामुळे इथं सुद्धा 2 सोर्सेस असू शकतात, पण फ्रॉन ऑफरमध्ये नाही. पण हे कसले सोर्स आहेत, कोहरंट सोर्सेस आहेत. मगाशी डिफ्रॅक्शनमध्ये जो कर्व असा आला होता तो म्हणजे नॉन कोहरंट होते. ओके, इथं कसं आहे, सिंगल सोर्स यूज केला आहे आपण, सिंगल सोर्स. इथं 2 कोहरंट सोर्सेस यूज केले आणि इथं सिंगल सोर्स. पण जो सिंगल सोर्स आहे त्याच्यातले जे पॉईंट्स आहेत, ओके, म्हणजे इथून जो काय आला होता, लाईट आली होती आणि त्याचा जो वेवफ्रंट होता, त्या वेवफ्रंटचे जे डिफरंट पार्ट्स आहेत ते आपण यूज केलेत कशासाठी, डिफ्रॅक्शनसाठी. ओके, पहिला पॉईंट काय, 2 कोहरंट सोर्सेस आणि इकडं एक सिंगल सोर्स आहे, त्याला कोहरंट म्हणून नका. सेकंड, जसा म्हणजे स्क्रीनवर काय पॅटर्न होतो त्याप्रमाणे दोघांचं डिफरन्सिएशन होतं. म्हणजे काय होतं की दोघांची इंटेन्सिटी इक्वल आहे. दोघांचे जे बँड्स आहेत म्हणजे YDSCमध्ये तुम्ही बघितलं असेल, हे जे बँडचे विड्थ आहेत, ओके,
बँड विड्थ किंवा आपण जे फ्रिंज विड्थ म्हणत होतो ते इक्वल आहे, इक्वल इंटेन्सिटी पण, इक्वली डार्क इक्वली ब्राईट आहेत ते सगळं. ओके, इथं तसं नाही. इथं काय होतं, इंटेन्सिटी डिक्रीजेस. आणि हे सांगताना वाटलं तर इथं कर्व सुद्धा काढू शकता सोपा असा. इथं असा हा वाला कर्व आणि इथं कमी कमी होताना कर्व. आणि सेंट्रल फ्रिंजचं बघा स्पेसिंग केवढं मोठं आहे, त्यानंतर ह्यांचं स्पेसिंग खूप कमी कमी होत जातं पुढं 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 अँगलप्रमाणे. त्यामुळे इंटेन्सिटी अँड स्पेसिंग डिक्रीजेस इन केस ऑफ डिफ्रॅक्शन. थर्ड, नंबर ऑफ बँड्स. हे जर तुम्ही बघितलं, ॲक्च्युली 2 कोहरंट सोर्स असल्यामुळं भरपूर लार्ज नंबर ऑफ फ्रिंजेस तयार होतात, इक्वली डार्क आणि इक्वली ब्राईट. पण इथं प्रॉब्लेम काय, इंटेन्सिटी एक्सपोनेन्शियली अशी कमी कमी झाल्यामुळं म्हणजे होतं तयार पण दिसू शकत नाही. त्यामुळे फ्यू नंबर ऑफ बँड्स तुम्ही म्हणू शकता. फ्यू बँड्स म्हणजे हार्डली लेस दॅन 10 आणि इथं भरपूर. ओके, आता आपण थोडी फॉर्म्युले पण बघू ह्याच्यातलीच, कम्पॅरिझनमध्ये आणू त्यांना आपण. पहिली गोष्ट आहे फ्रिंज विड्थ. फ्रिंज विड्थ खूप जणांना ह्याच्यात कन्फ्युजन असतं, म्हणजे माहीत असतं पण लिहिताना प्रॉब्लेम होतो, इव्हन माझं सुद्धा होतो. फ्रिंज विड्थ जी YDSC जी लिहितो ती आपण काय लिहितो, YD/D, वेअर D इज द डिस्टन्स बिटवीन ऑर द स्लिट सेपरेशन. पण इथली जी फ्रिंज विड्थ लिहितो आपण ती काय लिहितो, λD/A, वेअर A इज द अपर्चर ऑफ दॅट सोर्स. म्हणजे तो डिस्क असेल, होल असेल किंवा एक सिंगल रेक्टँग्युलर स्लिट असेल, त्याचं जे अपर्चर आहे ते, आणि इथं 2 स्लिटमधलं सेपरेशन. ओके, आणि इथं अजून एक लिहू शकता तुम्ही, फ्रिंज विड्थ ऑफ सेंट्रल. इथं सगळ्यांची फ्रिंज विड्थ सेम आहे, पण इथं सेंट्रलची फ्रिंज विड्थ काय असते, डबल असते. ओके, गुड. इफ आय टॉक अबाउट nth मॅक्झिमा, आता इथं तुम्हाला बऱ्यापैकी ना डोक्यामध्ये क्लिअर होईल आणि हा चार्ट तुम्ही वापरू शकता. nth मॅक्झिमा जो आहे तो तयार होण्यासाठी YDSC मध्ये पाथ डिफरन्स जो असावा लागतो तो n असावा लागतो. आठवते का, आपण बघितलेलं आहे YDSC मध्ये. आणि त्यानुसार y इज इक्वल टू nλD/A, वेअर y इज व्हॉट, स्क्रीन आहे. त्याच्या इथे जर मी 0 पकडलं तर कुठला पॉईंट किती डिस्टन्सवर आहे त्या ओरिजिनपासून त्याला काय म्हणतो आपण, y. तर तिथं जर मॅक्झिमम हवा असेल तर ही कंडिशन सॅटिस्फाय व्हायला पाहिजे. सॉरी, इथं D, YDSC बद्दल बोलतोय ना, nλD/D. पण इथं उलट आहे, ह्याच्या उलट इकडं आहे. काय, इथं जर nth मॅक्झिमा पाहिजे असेल तर पाथ डिफरन्स किती असायला पाहिजे, 2n+1 λ/2. आणि y ची व्हॅल्यू हे पुट करा त्यात फक्त, 2n+1 λD/2A. कळलं. अजून एकदा बघू. इफ आय टॉक अबाउट nth मिनिमा, path difference should be 2n+1 λ/2 and y should be 2n+1 λD/2D. इथं जे होतं ते इकडं. ओके, इथं फक्त तुम्हाला n ची व्हॅल्यू जी आहे ती कुठून सुरू करायची आहे, 0 पासून. म्हणजे हे तुम्हाला कळून जाईल म्हणा स्पेसिंगमध्ये, फक्त फॉर्म्युले फक्त लक्षात ठेवा. क्लिअर आहे. आणि इथे 2n+1 2n-1 भरपूर ठिकाणी आलं असेल ते तुम्ही n ची व्हॅल्यू कुठून सुरू करता त्याच्यावर डिपेंड करतं. समजा इथं जर मी 2n-1 लिहिलं तर मी n ची व्हॅल्यू 0 पासून सुरू नाही करू शकत, कारण इथं 0 पुट केलं तरी निगेटिव्हमध्ये येणार. ओके, इथं जर मी प्लस केलं तर मी 0 पासून सुरू करू शकतो. त्यामुळे कन्फ्युजन नका करू की +1 -1 काहीतरी वेगळं आहे, काय नाही, सेमच आहे. विषम संख्या म्हणजे ऑड नंबर्स दाखवण्याचा जनरल फॉर्म आहे तो. Okay, if I talk about nth minima in case of Fraunhofer diffraction, it is n λ. इथं जे होतं ते इकडं, and this y is nλD/A. कळलं. सिंपल आहे, जे इकडं आहे ते इकडं असं उलट आहे, फक्त सगळं सेम आहे.
तर डिफरंट काय आहे की फ्रॉनहोफर डिफ्रॅक्शनमध्ये जी सेंट्रल फ्रिंज असते त्याचं विड्थ जे आहे ती बाकीच्या विड्थ फ्रिंजेसपेक्षा डबल आहे. ओके, म्हणजे 2λ/a आणि ॲक्च्युली ह्या फ्रिंजवर कमी कमी होत जातात, पण आपण आयडियल केसेस पकडू म्हणजे असं म्हणू की पार्टच करून ठेवू की हे 2λ/a आहे आणि हे पुढची जी आहे ती λ/a म्हणजे 2 डार्कमधला डिस्टन्स. ओके, तर हा चार्ट तुम्ही काय करू शकता, आता जो बनवला आहे तुम्ही नोट्स काढता काढता तो ठेवू शकता आपल्याजवळ, म्हणजे इन केस ऑफ कन्फ्युजन यू कॅन रेफर टू दॅट चार्ट. नेक्स्ट पॉईंट जो आहे तो रिझॉल्विंग पॉवर ऑफ ऑप्टिकल इन्स्ट्रुमेंट्स. ओके, ऑप्टिकल इन्स्ट्रुमेंट्स तुम्हाला माहीत असतील, तुमचा डोळासुद्धा एक ऑप्टिकल इन्स्ट्रुमेंटच आहे, फक्त बायोलॉजिकल आहे तो. नसेल तर आपण आर्टिफिशियल कुठलं यूज करतो, मायक्रोस्कोप असेल किंवा टेलिस्कोप असेल, हे सगळं काय यूज करतो आपण, कारण गोष्टींना क्लिअरली बघण्यासाठी, पहिलं तर बघण्यासाठी आणि त्यानंतर क्लिअरली बघण्यासाठी. हे क्लिअरली बघण्याचा अर्थ समजून घ्या. समजा 2 पॉईंट असे, म्हणजे पॉईंट नाहीत ॲक्च्युली, 2 असे स्पियर आहेत समजा. आता तुम्ही इकडून, आता जे लेक्चर सुरू आहे ते बघताना तुम्हाला हे दोन्ही स्पेसिंग लगेच कळू शकते. तुम्ही जर लांब गेला आणि ह्याच्याकडे बघत राहिला तर एक पॉईंट येईल ज्यावेळी तुम्ही हे 2 स्पॉट्स आहेत की सिंगल स्पॉट आहे हे सांगणं अवघड होऊन जाईल. म्हणजे तुमच्या डोळ्याची काहीतरी ॲबिलिटी आहे, ती ॲबिलिटी क्रॉस झाली की त्याच्या पुढीकडं तुम्हाला काय होतं, हे दोन्ही इमेजेस तुम्हाला डोळ्याने रिझॉल्व करता येत नाहीत. रिझॉल्वचा अर्थ काय आहे, सेपरेट करता येत नाही. म्हणजे असतात त्या सेपरेट, पण तुम्हाला ते समजत नाहीत सेपरेट आहेत की सिंगल एक स्पॉट आहे की काय आहे वेगळं, कळत आहे. मग आपण जे टेलिस्कोप किंवा मायक्रोस्कोप यूज करतो, त्या टेलिस्कोपसाठी हे समजा 2 स्टार असतील, तर 2 स्टार जर तुम्ही 2 स्टारना बघत असाल, समजा स्टडी करत असेल, तर हे 2 स्टार वेगवेगळे दिसले पाहिजेत. एकातच असे ब्लरी इमेज जर फॉर्म होत असतील तर त्याचा काय अर्थ नाही. ओके, नेक्स्ट, तर समजा इफ यू आर टॉकिंग अबाउट मायक्रोस्कोप आणि हे 2 काहीतरी छोटे छोटे सेल्स आहेत समजा, हे दोघांना तुम्हाला सेपरेटली रिझॉल्व करता आलं तरच तुम्हाला ही सेल वॉल असेल वगैरे ह्या गोष्टी दिसणार आहेत सगळ्यात. कळतं आहे का? गुड. तर रिझॉल्विंग पॉवरची मी डेफिनेशन लिहितो इथं, म्हणजे घ्यायलाच पाहिजे. द ॲबिलिटी, तुम्ही पण लिहून घ्या, द ॲबिलिटी ऑफ ॲन ऑप्टिकल इन्स्ट्रुमेंट टू distinguish between 2 different objects. काळजी न करू, ह्याच्यावर भरपूर प्रॉब्लेम्स घेणार आहे आपण आणि त्यानंतर तुम्हाला एक्झॅक्टली क्लिअर होऊन जाईल. पण तोपर्यंत जेवढी थिअरी तुम्हाला समजते, डोंट वरी, तेवढी ग्रास्पिंग करून घ्या, कूल राहा, होऊन जाईल सर. ओके, ऑप्टिकल इन्स्ट्रुमेंट कुठलंही असू दे, म्हणजे आपलं आय असेल किंवा रेटिना, आयपीस, काही असू दे आपल्या डोळ्यामध्ये, तर 2 डिस्टंट ऑब्जेक्ट जे आहेत, डिफरंट ऑब्जेक्ट, त्यांच्यात डिस्टिंग्विश करण्याची जी ऑप्टिकल इन्स्ट्रुमेंटची ॲबिलिटी आहे त्याला काय म्हणतो आपण, रिझॉल्विंग पॉवर. ओके, तर रिझॉल्विंग पॉवर शिकण्या अगोदर थोडे बेसिक टर्म तुम्हाला शिकणं गरजेचं आहे. मे बी जे जॉमेट्रिक ऑप्टिक्समध्ये तुम्हाला झालं होतं, पण मी पुन्हा एकदा घेतो. छोट्या छोट्या गोष्टी तुम्हाला मायक्रोस्कोप टेलिस्कोप शिकवत बसत नाही परत, ठीक आहे. समजा हे 2 ऑब्जेक्ट आहेत आणि ह्यांच्यामध्ये डिस्टन्स जो आहे तो आहे एक्स. कळलं? ऑब्जेक्टची नावं ठेवतो मी ए आणि बी. ओके, ह्यांच्यातली जी सेंटर लाईन आहे ती मी ड्रॉ करतो आणि इथं मी हा डोळा काढतो. कोणाचा तरी एक डोळा मी इथं काढून आणला. ओके, इथं आपल्या डोळ्यामध्ये काय असते, एक लेन्स असते, आठवत असेल. इथं रेटिन असतो, रेटिनावर इमेज फॉर्म होते आणि नर्व सेल थ्रू त्याचं सगळं काय होतं, सिग्नल्स पास होतात ब्रेनला. मग इकडून जो हा रे येतो आहे असा सरळ अनडिव्हिडेड जाईल, इकडून जो रे येतो आहे तो सरळ असा अनडिव्हिडेड जाईल. त्यानंतर हे इथं असे
ओके. आता एचे जे रेज आहेत ते खाली आले, त्याला ए डॅश म्हणतो मी असं, बरोबर का. ए कडून जे रेज आले होते ते खाली आले आणि बी कडून जे रेज गेले ते वर गेले, बी डॅश. आणि समजा इथं जर एखादं फुल ठेवलं असेल कोणी असं, ते समजून घ्या फुल आहे ते, ओके. तर ते इथं कसं दिसणार आहे, उलटं दिसणार. हे मे बी तुम्हाला माहीत असेल की आपल्या डोळ्यामध्ये जे आहे इमेज जी दिसते उलटी दिसते. आपल्याला उलटी का दिसत नाही, कारण आपण ऑलरेडी ती सेटअप लावून ठेवलं आहे की जरी इमेज रेटिनावर उलटी फॉर्म होत असेल तरी ब्रेन त्याला कशी परसिव्ह करणार, इरेक्ट, म्हणजे जशी आहे तशीच परसिव्ह करणार. ओके, ते आतलं फंक्शन आहे. आपण तेवढे मोठे नव्हत तसं काय ते बघायला, पण आहे ते, म्हणजे तुम्ही समजून घेऊ शकता त्याला. ओके. मग ह्या दोन ऑब्जेक्ट्सनी ह्या ऑप्टिकल इन्स्ट्रुमेंटवर किती अँगल फॉर्म केला आहे, मी त्याला काय म्हणतो, अल्फा म्हणतो. अँड दिस अल्फा इज नोन ॲज व्हिज्युअल अँगल. व्हिज्युअल अँगल. समजा हे दोन ऑब्जेक्ट्स तुमच्या डोळ्यापासून वाय डिस्टन्सवर आहे आणि हा अल्फा खूप कमी आहे. यू कॅन से, म्हणजे तुम्ही ह्याला रेडियस म्हणू शकता आणि ह्याला आर्क म्हणू शकता. यू कॅन से एक्स आर्क डिस्टन्स इज इक्वल टू रेडियस किती वाय इन टू द अँगल. माहिती आहे ना, आर्क इज इक्वल टू रेडियस इन टू अँगल इन रेडियन्स. हे लक्षात ठेवायचं. हा एक इम्पॉर्टंट आहे. तुमचे प्रॉब्लेम्स आपण बघितला आहे मे बी हा कुठे. मग अल्फा काय येणार आहे, एक्स अपॉन वाय. हे कुठं आपण 12th कुठेही वापरणार नाही, त्यामुळे तुम्ही विसरलं जाईल. फक्त तुम्हाला कळू दे की इमेज उलटे फॉर्म होते आणि व्हिज्युअल अँगल काय असतो. ओके, गुड. तर व्हिज्युअल अँगलची जी मिनिमम व्हॅल्यू असते, म्हणजे एक पॉईंट असेल की ही अशी मिनिमम कमी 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 होत जाणार. ज्यावेळी तुम्ही म्हणजे ती एक लिमिटिंग केस आहे, ज्यावेळी तुम्ही काय करू शकता, ह्या दोघांना डिस्टिंग्विश करू शकता. त्याच्यापेक्षा कमी जर झाली ह्याची व्हॅल्यू अल्फाची, व्हिज्युअल अँगलची, तर तुम्ही या दोघांना डिस्टिंग्विश करू शकत नाही. तुम्हाला ते दोन सेम स्पॉट दिसायला लागतात. तर त्या मिनिमम अँगलला आपण म्हणतो लिमिट ऑफ रिझॉल्युशन. लिमिट ऑफ रिझॉल्युशन लक्षात ठेवा या टर्म्स. व्हिज्युअल अँगल काय म्हणतो, मिनिमम व्हिज्युअल अँगल इज नोन ॲज लिमिट ऑफ रिझॉल्युशन. किंवा अजून एक टर्म आहे, ह्या दोघांच्यातला जो डिस्टन्स आहे तो अजून जर कमी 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 होत गेला तर एक पॉईंट येईल ज्याच्या पलीकडे तुम्हाला हे दोन्ही डिस्टिंग्विश करू शकणार नाही. ह्या सुद्धा एक्सला तुम्ही काय म्हणू शकता, लिमिट ऑफ रिझॉल्युशन. कन्फ्यूज नका हो. लिमिट ऑफ रिझॉल्युशन कॅन बी स्टेटेड इन टू टर्म्स. फर्स्ट व्हिज्युअल अँगल, म्हणजे ते तुमच्यावर आहे, तुम्हाला कसं दाखवायचं त्याप्रमाणे. अँड सेकंड इज द अपर्चर और दी ऑब्जेक्ट सेपरेशन. कळत आहे. अँड द रिझॉल्विंग पॉवर. रिझॉल्विंग पॉवर जे आहे, इट इज द रेसिप्रोकल ऑफ लिमिट ऑफ रिझॉल्युशन. हे लक्षात ठेवायचं फक्त. लिमिटिंग पॉवर इज द रेसिप्रोकल ऑफ लिमिट ऑफ रिझॉल्युशन. म्हणजे तुम्ही याला असं म्हणू शकता 1/अल्फा और 1/x. म्हणजे तुम्हाला डिस्टन्समध्ये त्याला स्टेट करायचं आहे की रेडियन्समध्ये स्टेट करायचं आहे, ते तुमच्यावर आहे. ओके. जनरली जे कॅनॉन असेल किंवा इथं जे निकॉनमध्ये वगैरे जे ऑप्टिकल इन्स्ट्रुमेंट बनवत असतात, डिजिटल कॅमेरा वगैरे, तिथं ह्या सगळ्या गोष्टी यूज होतात. ओके. आता लिमिट ऑफ रिझॉल्युशन किंवा लिमिटिंग पॉवर जर तुम्हाला अजून पुढं डीप इन डेप्थ ॲनालिसिस करायचं असेल तर एक रेलेगने क्रायटेरिया तयार केला होता. क्रायटेरियन म्हणजे हे प्लुरल फॉर्म आहे. म्हणजे 3 क्रायटेरिया होते. त्यांच्याकडे बघून तुम्ही फाइंड आउट करू शकता की तुमच्या डोळ्यांना किंवा तुमच्या ऑप्टिकल इन्स्ट्रुमेंटला ती जे इमेजेस आहेत, 2 ऑब्जेक्ट आहेत, ते असे वेल रिझॉल्व दिसतील का जस्ट रिझॉल्व, म्हणजे त्याच्या आत गेला तर तुम्हाला रिझॉल्युशन दिसणार नाही, बाहेर गेला तर रिझॉल्युशन सुरू होईल, किंवा मग अनरिझॉल्व्ड म्हणजे ते 2 आहेत असे दिसणारच नाही. ओके. तर त्यानं काय सांगितलं होतं, रिले क्रायटेरिया, त्यानं म्हटलं होतं की दी रिझॉल्विंग ॲबिलिटी
रिझॉल्विंग ॲबिलिटी ऑफ ॲन ऑप्टिकल इन्स्ट्रुमेंट, मी OI लिहितो, रिझॉल्विंग ॲबिलिटी ऑफ द ऑप्टिकल इन्स्ट्रुमेंट डिपेंड्स ऑन द डिफ्रॅक्शन पॅटर्न, the diffraction pattern obtained on its screen. सांगतो रिझॉल्विंग ॲबिलिटी कुठल्याही ऑप्टिकल इन्स्ट्रुमेंटची, आपण आय बद्दल बोलू, डोळ्यांबद्दल. ओके, बाकी हे स्वतःच आहे ना, त्यामुळे तुम्ही लगेच रिलेट करू शकता. डोळ्यामधली जी स्क्रीन असते त्याला काय म्हणतो आपण, रेटिना. ओके, करेक्ट आहे ना. तर रेटिनावर जे काहीतरी कुठल्या तरी ऑब्जेक्टमुळे जो पॅटर्न तयार होईल डिफ्रॅक्शनचा, त्याच्यावर काय डिपेंड करणार, ह्या डोळ्याची रिझॉल्विंग ॲबिलिटी कशी सांगतो. आता आपण समजा दोन ऑब्जेक्ट आहेत, मी यांना खूप असं मोठं डिराईव्ह करत नाही. ओके, किंवा कुठला पण एखादा ऑब्जेक्ट आहे त्याचं जे स्क्रीनवर डिफ्रॅक्शन पॅटर्न होतो विथ रिस्पेक्ट टू द अँगल, तो कसा बघितलेला आपण, असा तयार होतो. ही सेंट्रल मॅक्झिमा, त्यानंतर फर्स्ट मिनिमा, त्यानंतर फर्स्ट मॅक्झिमा वगैरे असं पुढं होत जातो. ओके, विथ रिस्पेक्ट टू अँगल, अँड दिस इज इंटेन्सिटी. मग आपल्याला इंटेन्सिटी का महत्त्वाची आहे, कारण जेवढी ब्राईटर इमेज तेवढं चांगलं ना आपल्यासाठी. त्याप्रमाणे आपण हा इंटेन्सिटी कर्व इथं स्टडी करणार आहे. मग समजा इथं 3 प्रकारचे डिफ्रॅक्शन पॅटर्न तयार झाले. आता किती ऑब्जेक्टबद्दल बोलतोय आपण, 2 ऑब्जेक्टबद्दल. मग पहिल्या ऑब्जेक्टमुळे जो डिफ्रॅक्शन पॅटर्न तयार झाला या स्क्रीनवर, तो कसा झाला आहे, ओके. तो ऑब्जेक्ट इथं आहे समजा असं कुठेतरी, मी स्क्रीन अशी खाली काढतोय, ऑब्जेक्ट ए. आणि त्यानंतर दुसरा ऑब्जेक्ट पण इथंच आहे कुठंतरी, आणि त्याचा इंटेन्सिटी कर्व पण तसाच आहे. जर तुम्ही बघितला इथे हे दोन्ही ऑब्जेक्ट जे आहेत ए आणि बी, दे आर अनरिझॉल्व्ड. तुम्ही जर व्यवस्थित बघितलं तर ह्या दोघांना तुम्ही सेपरेट म्हणू शकत नाही, एकत्र आलेत, कारण ह्यांच्या आजूबाजूचा डिफ्रॅक्शन पॅटर्न असा तुम्हाला म्हणजे डंबेलसारखं दिसणार. असं म्हणजे प्रॉब्लेम काय झाला, ह्यांची जी सेंट्रल मॅक्झिम आहेत ते ओव्हरलॅप झाले, कळत आहे. त्यामुळे ह्या फर्स्ट क्रायटेरियाला आपण काय म्हणतो, अनरिझॉल्व्ड, कळत आहे. दिस इज द फर्स्ट क्रायटेरिया. सेकंड क्रायटेरिया रेलिंगनं काय सांगितलं की जर समजा ही स्क्रीन असेल अशी आणि ते 2 आहेत आणि ही जस्ट म्हणजे थोडक्यात रिझॉल्व्ह झाले ए आणि बी, तर त्यांचा इंटेन्सिटी कर्व असा दिसतो. हे प्रॅक्टिस न होतं थोडं, मला सुद्धा परफेक्ट अजून येत नसेल, मे बी ड्रॉइंग तुमच्या लोकांनी ज्याचं चांगलं असेल त्याला चांगलं जमेल. पण समजून घ्या, हे दोघांचे जे सेंट्रल मॅक्झिमा आहे, म्हणजे पहिल्याचा सेंट्रल मॅक्झिमा हा जो दिसतोय एचा सेंट्रल मॅक्झिमा जो आहे तो बीच्या फर्स्ट मिनिमावर काय झाला पाहिजे, ओव्हरलॅप झाला पाहिजे, कळतं. सेंट्रल मॅक्झिमा of A should overlap on first minima of B, किंवा व्हाईस वर्सा. सेंट्रल मॅक्झिमा ऑफ B should overlap on the फर्स्ट मिनिमा ऑफ A. तर ह्या कंडिशनला हे दोन्ही काय होऊ शकतात, जस्ट रिझॉल्व्ह होऊ शकतात. दिस इज दी सेकंड कंडिशन. सेकंड क्रायटेरिया काय, असं जर असेल तर ती जस्ट रिझॉल्व्ह, असं असेल तर अनरिझॉल्व्ह. तर थर्ड क्रायटेरिया तुम्ही डोळ्यात म्हणजे लगेच इमॅजिन करू शकता.
थर्ड काय आहे, वेल रिझॉल्व्ड, म्हणजे इथिक्स आणि इथिक. ह्याचं सेंट्रल मॅक्झिमा ह्याचं सेंट्रल मॅक्झिमा जर बघितलं तुम्ही तर त्यांचा एकमेकाशी एवढा काही संबंध नाही आहे. डायग्राम बघून घ्या रे तुम्ही आता. ओके, तर ह्याच्यात फर्स्ट मिनिमा मॅक्झिमा काही होत नाही, म्हणजे हे कसे वेल रिझॉल्व्ड. मग तुम्हाला जर ऑप्टिकल इन्स्ट्रुमेंटचं लिमिट काढायचं असेल, लिमिट ऑफ रिझोल्युशन, तर तुम्हाला बाउंड्री कंडिशन यूज करायला पाहिजे. म्हणजे ह्याच्या पलीकडे गेलं तर असं होतं आणि ह्याच्या पुढे गेलं तरी असं होतं. त्यामुळे तुम्हाला ही कंडिशन स्टडी करायला पाहिजे, जी कुठली कंडिशन आहे, जस्ट रिझॉल्व्डवाली. ओके, ह्या कंडिशनला जर व्यवस्थित स्टडी करायचं असेल तर हा फर्स्ट सेंट्रल मॅक्झिमा आहे, हा ह्याच्या फर्स्ट मिनिममवर आला पाहिजे. ओके, मग जर समजा ह्या दोघांच्यातला डिस्टन्स काढायचा असेल मला, किती असेल, ह्या दोघांच्यातला डिस्टन्स मला काढायचा असेल तर कसा काढू शकतो आपण. आपल्याला माहिती आहे की ही जी पूर्ण ही जी पूर्ण विड्थ आहे सेंट्रल फ्रिंजची ती किती असते, 2 लॅम्बडा बाय ए, बिकॉज इथे अँगल असतो. ओके, अँगलमध्ये डी नाही घ्यायचा, डिस्टन्स असेल तर डी घेतो आपण. फ्रिंज विड्थ, वी आर टॉकिंग अबाउट अँग्युलर फ्रिंज विड्थ किती असते, 2 लॅम्बडा बाय. मग हा ह्याच्या बरोबर मिडलला आहे ना, मग हा किती असणार, लॅम्बडा बाय ए. कळतं आहे. मग ह्या दोघांच्या मध्ये जेव्हा डिस्टन्स किती असेल, लॅम्बडा बाय ए असेल, त्याच वेळी काय होणार आहे, जस्ट रिझॉल्व्ड. ओके, दिस इज कॉल्ड ॲज रेलेक्स क्रायटेरियन. ओके, ही नोट लिहून घ्या. इफ आय एम टॉकिंग अबाउट रिझॉल्विंग टू लिनियर ऑब्जेक्ट्स, मीन्स आय एम टॉकिंग अबाउट स्लिट्स. ओके, फ्रॉनऑफरमध्ये काय यूज करतो आपण, स्लिट यूज करतो ना, रेक्टेंग्युलर. त्यातली म्हणजे एक स्लिट असेल तर आपल्याला असा पॅटर्न दिसतो, हा फक्त सिंगल. 2 असतील तर हे दोघांचं काय होणार, म्हणजे 2 ऑब्जेक्टबद्दल दोघांचं सेपरेट डिफ्रॅक्शन पॅटर्न तयार होणार. त्यांच्यातला काय डिस्टन्स आहे त्याच्यावर डिपेंड करतं ते. भरपूर मोठा सुद्धा डिस्टन्स असू शकतो, पण डिपेंड करतं की तुम्ही किती लांबून बघताय त्याला. ओके, तर 2 लिनियर ऑब्जेक्ट्स रिझॉल्व करण्यासाठी आपल्याला ही डायग्राम रेफर करता येईल, बिकॉज स्लिट्स फ्रॉनऑफर डिफ्रॅक्शनचं इंटेन्सिटी पॅटर्न आहे ना. मग ह्यांच्यातलं जर मला अँग्युलर सेपरेशन काढायचं असेल, अँग्युलर सेपरेशन, तर इथं ह्या ॲक्सिसवर काय आहे, अँगल आहे. आणि मगाशी आपण बघितलं की हा डिस्टन्स जो येतो तो किती येतो, लॅम्बडा बाय ए. आत्तापासून फॉर्म्युला लिहून घ्यायला सुरू करा. इफ आय एम टॉकिंग अबाउट रिझॉल्विंग 2 लिनियर ऑब्जेक्ट्स, द मिनिमम अँग्युलर सेपरेशन बिटवीन them should be lambda by e. For that condition they will be just resolved. Second, if I am talking about linear separation, म्हणजे मीटर्समध्ये वगैरे काय डिस्टन्स असायला पाहिजे त्यांच्यात, सिम्पली आहे, म्हणजे त्याचं काय एवढं अवघड नाही. इथं फक्त डी ॲड करायचं. ओके, आणि डी म्हणजे काय, स्लिट टू स्क्रीन डिस्टन्स. हा बदलत नाही कधी, म्हणजे हे नोटेशन कधी बदलणार नाही, त्यामुळे ह्याच्यात कन्फ्युजन नको. फक्त इथं स्मॉल डीचं इथं ए झालं, अपर्चर. ओके,